नमस्कार फ्रेंड्स, इवोल्युशन अप चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज MSRTC राज्य परिवहन महामंडळ यांच्यामार्फत नवीन जाहिरात डिस्प्ले केली गेलेली आहे आणि त्या जाहिरातीची सविस्तर माहिती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये देणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही अवश्य बघा आणि लवकरात लवकर ह्या जाहिरातीला अप्लाय करा. तर आहे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ यांच्यामार्फत भरती निघालेली आहे. भरतीचा पदाचा तपशील आहे विभाग नियंत्रक असं पदाचं नाव आहे. वर्ग 1 पद आहे ते. विविध कॅटेगरीजसाठी पदं आहेत. अनुसूचित जाती 1, जमाती 1, विजा अ, भज अ 1, नंतर विशेष मागास प्रवर्गांसाठी जागा नाही, त्यात या OBC साठी 1 जागा आहे आणि ओपनसाठी 4 जागा, अशा एकूण 8 जागा आहेत. समांतर आरक्षण त्याच्यात लागू राहील. त्यानंतर त्यांनी शैक्षणिक अर्हता आणि इतर शर्तीवाटी दिल्या आहेत. बघा, विभाग नियंत्रक पदाचं नाव आहे 17,456,793 प्लस इतर भत्ते असं त्याचं सॅलरीचं स्वरूप असेल. आणि त्याची शैक्षणिक अर्हता खूप इंटरेस्टिंग आहे मित्रांनो. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची प्रथम श्रेणी उत्तीर्ण पदवीधर म्हणजे फर्स्ट क्लास डिग्री होल्डर जो आहे तो प्रत्येक व्यक्ती ह्या परीक्षेसाठी ॲप्लिकेबल आहे. बाकी सगळे ऑर आहेत. किंवा मान्यताप्राप्त विद्यापीठाचा द्वितीय श्रेणी उत्तीर्ण तसेच उद्योग व्यवस्थापन यांचा अनुभव वगैरे वगैरे असं जोडलेलं आहे. किंवा 10,000 जास्त कामगार असलेल्या संस्थेमधील 10 वर्षाचा अनुभव हे ऑप्शनल आहेत. पण एनी ग्रॅज्युएट असं म्हणलं इथे, तर एनी ग्रॅज्युएट जो आहे तो अप्लाय करू शकतो इथं. तर सगळ्या ग्रॅज्युएट झालेल्या विद्यार्थ्यांना ही चांगली संधी आहे. वयोमर्यादा 38 आहे आणि मागासवर्गीयांना 5 वर्ष शिथिल आहे. त्यानंतर प्रशिक्षणाचा कालावधी 2 वर्षाचा राहील असं म्हणतायत. त्या कालावधीमध्ये परीक्षा देण्यात येईल, त्यानंतर मग ते कंटिन्युएशन होणार आहे. बाकी तर जनरल गोष्टी आहेत, 18 वर्ष पूर्ण वगैरे वगैरे वय पाहिजे. त्यानंतर MSCIT सर्टिफिकेट सादर करावं लागेल. ह्या जनरल कंडिशन्स ज्या सगळ्या एक्झाम्सला असतात त्या आहेत. काही विशेष गोष्टी याच्यात आहे ते बघू आपण. ऑनलाईन अर्ज करण्यासाठीच्या तारखा सुरू होणार आहेत 27 म्हणजे उद्यापासून, आणि 28 ही नेट बँकिंगद्वारे पेमेंट स्वीकारण्याची डेट असेल. त्यानंतर स्टेट बँकेचं चलन ते केव्हापर्यंत आहे ती तारीख दिलेली आहे. फीजचा कालावधी तो कार्यालयीन वेळेपर्यंत स्वीकारला जाईल, सोमवार ते शुक्रवार अशी जी कार्यालयीन वेळ त्यांनी दिलेली आहे ती. तर बाकी शुल्क आहे ते ओपनसाठी 1,000 रुपये आणि कॅटेगरीसाठी 500 रुपये शुल्क आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची पद्धत बघा, www.msrtcexam.in या वेबसाईटवर जाऊन तुम्ही अर्ज सादर करू शकतात. त्यानंतर काही जनरल सूचना आहेत, त्यात फॉर्म कसा भरावा त्यासंबंधीच्या. ही महत्त्वाची सूचना आहे, उमेदवारांनी लेखी परीक्षा महामंडळाच्या मुंबई येथील मुख्यालयाच्या ठिकाणी घेण्यात येईल. फक्त एकच सेंटर सांगितलं आहे त्यांनी, मुंबई इथेच ती परीक्षा होणार आहे. परीक्षेचं स्वरूप कसं आहे ते आपण थोडक्यात बघूया. परीक्षेचं स्वरूप त्यांनी सांगितलं आहे, हे सगळी जनरल माहिती, अर्ज भरताना काय काळजी घ्यायला पाहिजे, ब्राउझर कुठलं वापरायचं वगैरे वगैरे, ते तुम्ही इंटरनेटला गेले सायबर कॅफेला तुम्हाला समजेल तिथं काय काय कसं ब्राउझर आहे वगैरे. त्यानंतर मी तुम्हाला सांगतो परीक्षेचं स्वरूप सांगते मी तुम्हाला. परीक्षा ही 200 गुणांची आहे आणि 100 प्रश्न असलेली परीक्षा आहे आणि त्याच्यासाठी वेळ दिलेला आहे 90 मिनिटांचा हा वेळ आहे आणि त्याच्यात 100 प्रश्न विचारले जातील. 25 25 25 या पद्धतीने मराठी, इंग्रजी, मॅथ, रिझनिंग आणि GS असे ते प्रश्न विचारले. ही बघा परीक्षा, उमेदवारांची निवड व नेमणूक, लेखी परीक्षेचं स्वरूप आहे वस्तुनिष्ठ व बहुपर्यायी. त्यानंतर लेखी परीक्षा जी आहे ती 200 गुणांची असेल, 100 प्रश्न असतील, प्रत्येक प्रश्नांचा जो सेक्शन आहे त्याच्यासाठी 50 गुण म्हणजे 25 प्रश्न असतील आणि 1 तास 30 मिनिटे हा वेळ आहे. तर किमान 35 गुण आवश्यक आहेत आणि मागासवर्गीय विद्यार्थी न मिळाल्यास 30% ती जी लिमिट आहे ती शिथिल करण्यात येईल असं ते म्हणत आहेत. तर असं शॉर्टकट जी आहे ती जाहिरात मी तुम्हाला सांगितली आहे. अधिक माहितीसाठी तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये सांगतो, लिंक देऊन देतो, त्या वेबसाईटला जाऊन तुम्ही प्रिंट डाउनलोड करायची आणि ती सविस्तर जाहिरात बघा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जवळ असलेल्या बेल आयकनला दाबा जेणेकरून तुम्हाला वेळोवेळी अपडेट्स मिळत राहतील. धन्यवाद.